नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये। तर आजच्या लेक्चर मध्ये आपण बघणार आहोत वैद्यक शास्त्रात वापरले जाणारे निदान म्हणजेच काय। तर वैद्यक शास्त्रामध्ये वेगवेगळ्या आजारांसाठी कोणत्या प्रकारचं निदान केलं जातं, तर ते आपण या लेक्चर मध्ये बघणार आहोत। आणि यामध्ये मी अशा प्रकारचे निदान घेतलेले आहेत की ज्यावरती मागील एक्झाम मध्ये यावरती क्वेश्चन आलेले आहे, तर असेच निदान मी यामध्ये घेतलेलं आहे। तर हा जो व्हिडिओ आहे आणि आणखी एक व्हिडिओ, तो म्हणजे 1000 क्वेश्चनचा व्हिडिओ, तर हे दोन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रात्रभर जागून बनवलेले आहेत। आणि जो 1000 क्वेश्चनचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला मॉर्निंगला 12 पर्यंत मिळून जाईल। तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल। आणि जो 1000 क्वेश्चनचा व्हिडिओ आहे तर त्यामुळे तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही एक्झामला जाण्याआधी जरूर बघा। चला तर मग आपल्या लेक्चरला सुरुवात करूया। जेही विद्यार्थी नवीन असतील, ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, त्यांनी सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला मग बघूया। तर बघा, यामध्ये मी अशा वेगवेगळे टॉपिक घेतलेले आहेत म्हणजे हे वेगवेगळे निदान घेतलेले आहेत। तर सर्वात आधी बघूया MRI म्हणजेच काय, मॅग्नेटिक रेझोनन्स इमॅजिनिंग। तर MRIचा हा फुल फॉर्म आहे। तर सर्वात आधी आपण MRI बघू, त्यानंतर बघू सिटी स्कॅन म्हणजेच काय, कम्प्युटेड टोमोग्राफी स्कॅन। नंतर आहे ECG, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ। नेक्स्ट आहे एंडोस्कोपी, त्यानंतर बायोप्सी, त्यानंतर एक्सरे मशीन आणि सोनोग्राफी। तर या निदानावरती आज आपण आपल्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत आणि यावरती तुम्हाला हमखास एक्झाममध्ये क्वेश्चन येतील। बघा तर मग आधी बघूया MRI। MRIचा फुल फॉर्म काय, मॅग्नेटिक रेझोनन्स इमॅजिनिंग। हा तुम्हाला एक्झाम मध्ये विचारू शकतात की MRIचा फुल फॉर्म काय आहे, तर तो आहे मॅग्नेटिक रेझोनन्स इमॅजिनिंग। आणि याला मराठीमध्ये काय म्हणतात, तर चुंबकीय अनुनाद प्रतिमा असं याला मराठीमध्ये म्हणतात। आता बघूया याविषयी आपण इन्फॉर्मेशन। तर बघा, याद्वारे संपूर्ण शरीरात लहरी पाठवता येतात आणि शरीराच्या कोणत्याही भागाला भेदू शकणाऱ्या या लहरी असतात। म्हणजेच काय, तर या MRIद्वारे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये लहरी पाठवता येतात आणि त्या ज्या लहरी असतात त्या शरीराला, शरीराच्या कोणत्याही भागाला भेदू शकतात, अशा प्रकारच्या त्या लहरी असतात। त्यानंतर बघा, रेडिओलॉजी या शास्त्रात याला खूप महत्व आहे। कोणत्या शास्त्रामध्ये, तर रेडिओलॉजी या शास्त्रामध्ये। आणि MRI हा सिटी स्कॅन आणि एक्सरे यांच्यापेक्षा सरस आहे। कशापेक्षा सरस आहे, सिटी स्कॅन आणि एक्सरे पेक्षा। MRI मध्ये चुंबकत्व तसेच रेडिओ लहरींचा उपयोग करतात। आता जर तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं की MRI मध्ये कोणत्या लहरींचा उपयोग होतो किंवा वापर करतात, तर तो रेडिओ लहरींचा आणि चुंबकत्व यांचा वापर यामध्ये केला जातो। आता बघा, MRI हा जो आहे तो महागडा आहे, म्हणजेच हा सिटी स्कॅन आणि एक्सरे पेक्षा जास्त महागडा आहे आणि याला जास्त वेळ सुद्धा लागतो निदानासाठी। याचा उपयोग शरीरातील विविध अवयवाची प्रतिमा तयार करण्यासाठी होतो। आता तुम्ही या इमेज मध्ये बघू शकता, ह्या अशा प्रकारच्या ज्या प्रतिमा आहेत त्या यामध्ये तयार होतात। कर्करोगात कर्करोगाची व्यापकता तपासण्यासाठी याचा वापर केला जातो। त्या व्यापकता म्हणजेच काय, तर ज्या कर्करोगाच्या गाठी असतात, म्हणजे ज्या पेशी असतात, त्या पेशींच्या गाठी किती वाढलेल्या आहेत, तर ते तपासण्यासाठी या उपकरणाचा उपयोग करतात। त्यानंतर बघा, MRIचे शोधक कोण आहेत, तर ते आहेत रेमंड वाहन दामादियन। कोण आहेत, रेमंड वाहन दामादियन यांनी MRIचा शोध लावलेला आहे। हे एक अमेरिकन फिजिशियन तसेच वैद्यकीय व्यवसायी आणि पहिल्या MRI स्कॅनिंग मशीनचे शोधक आहेत। तुम्ही हे नाव लक्षात ठेवा, हे 4-5 वेळेस म्हटल्यानंतर तुम्हाला नक्कीच येऊन जाईल। बघा इमेज मध्ये, ही आहे MRI मशीन आणि त्याद्वारे अशा प्रकारची इमेज आपल्याला मिळते। नेक्स्ट बघा, सिटी स्कॅन। आता याचा फुल फॉर्म काय, कम्प्युटेड टोमोग्राफी स्कॅन। याला ऍडव्हान्स एक्सरे म्हटले तरी चालते। काय म्हणतात, सिटी स्कॅनला ऍडव्हान्स एक्सरे। तुम्ही या इमेज मध्ये बघू शकता, अशा प्रकारची इमेज आपल्याला सिटी स्कॅनमुळे मिळते आणि जी सिटी स्कॅनची मशीन आहे ती अशा प्रकारे आहे। आणि हा जो सिटी स्कॅन आहे हा एक्सरे पेक्षा सरस असतो। कशापेक्षा सरस असतो, एक्सरे पेक्षा। आणि यामध्ये श किरणांचा वापर करतात। कशाचा वापर करतात, श किरणांचा।
सीटी स्कॅन हा MRI पेक्षा स्वस्त तसेच लवकर होणारे निदान आहे. म्हणजे सीटी स्कॅन मध्ये जास्त वेळ लागत नाही निदानासाठी आणि हा सीटी स्कॅन जो आहे तो स्वस्त आहे. कशापेक्षा? MRI पेक्षा. म्हणजे MRI करण्यासाठी जास्त खर्च येतो आणि कमी खर्च हा सीटी स्कॅन मध्ये येतो. याचाही वापर कर्करोगात तसेच मेंदूमध्ये होणाऱ्या रक्तस्रावाच्या उपचारासाठी केला जातो. आता तुम्ही आधी बघितलं की MRIचा जो उपयोग आहे तो कर्करोगाच्या निदानासाठी होतो. म्हणजेच कर्करोगामध्ये जो कर्करोगाने किती जागा व्यापलेली आहे तर त्याकरिता त्याचा उपयोग होतो. तसेच सीटी स्कॅनचा सुद्धा उपयोग कर्करोगामध्ये होतो. तसेच मेंदूमध्ये जो रक्तस्राव होतो त्याच्या उपचारासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. तसेच याचा जो वापर आहे तो फुफ्से, मेंदू, हृदय तसेच इतर अवयवाच्या निदानासाठी होतो. परंतु याचा जास्त वापर केल्याने कर्करोग होऊ शकतो. हे इम्पॉर्टंट आहे. सीटी स्कॅनचा जास्त वापर केल्याने काय होते? कर्करोग. ठीक आहे. आणि या सीटी स्कॅन मशीनचा शोध कोणी लावलेला आहे? तर गॉडफ्रे हॉर्न्सफील्ड यांनी या सीटी स्कॅन मशीनचा शोध लावलेला आहे आणि यासाठी त्यांना 1979 मध्ये नोबेल प्राइज मिळाले. कधी नोबेल प्राइज मिळाले? तर 1979 मध्ये. हा पॉइंट तुम्ही लक्षात ठेवा. जर एग्जाम मध्ये आला तर आन्सर राईट लिहायचं. ठीक आहे. त्यानंतर बघा ECG इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. आता हा शब्द आपल्या बऱ्याच जणांच्या ओळखीचा आहे. ECG म्हणजे काय? इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. आता तुम्ही या इमेज मध्ये बघू शकता अशा प्रकारे ECG काढला जातो. जे इलेक्ट्रोड असतात ते आपल्या बॉडीला लावले जातात आणि त्याचा ग्राफ आपल्याला या कम्प्युटरवरती मिळतो. आता हा ग्राफ नेमका कशाचा असतो? तर हृदयाच्या स्पंदनांचा. बघा या उपकरणाद्वारे म्हणजेच काय? ECG द्वारे हृदयाच्या स्पंदनांचा आलेख काढला जातो. याचा शोध 1903 मध्ये इयान थोवेन या शास्त्रज्ञाने लावला. कोणी लावला? तर इयान थोवेन. यांचं पूर्ण नाव काय? विल्यम इयान थोवेन. ठीक आहे. या पद्धतीत शरीरावर इलेक्ट्रोड बसविले जातात व त्याद्वारे हृदयाचे अंकुचन व प्रसरण तपासले जाते ज्यामुळे आलेख तयार होतो. म्हणजेच या हृदयाच्या अंकुचनामुळे आणि प्रसरणामुळे काय होते? आलेख तयार होतो आणि यालाच काय म्हणतात? ECG ग्राफ असे म्हणतात. या आलेखात PQRST असे बिंदू असतात. आता तुम्ही हा आलेख बघू शकता, मी इथे दिलेला आहे. बघा यावरती PQRST अशा प्रकारचे जे बिंदू असतात. ठीक आहे. त्यानंतर बघा EEG. आता याचा फुल फॉर्म काय? इलेक्ट्रो इन्सेफॅलोग्राफी हा याचा फुल फॉर्म आहे. आणि या उपकरणाद्वारे काय होते? तर मेंदू मधील विद्युत आवेगाचे चित्रण केले जाते. ECG द्वारे हृदयाचा आलेख काढला जातो आणि EEG द्वारे मेंदू मधील विद्युत आवेगाचे चित्रण केले जाते. ठीक आहे. याद्वारे मेंदू मधील रोगाचे निदान केले जाते. कशाद्वारे? EEG द्वारे. आता इथे उदाहरण दिलेलं आहे इपिलेप्सी, ब्रेन ट्यूमर या रोगांमध्ये या उपकरणाचा वापर करतात. परंतु यापेक्षा MRI व सीटी स्कॅन हे सरस असतात. आता बघा ECG पेक्षा MRI आणि सीटी स्कॅन हे सरस असतात. ठीक आहे. त्यानंतर बघा एंडोस्कोपी. आता या शब्दाचाच अर्थ दडलेला आहे तो म्हणजे एंडो म्हणजे च्या आत आणि स्कोपी म्हणजे पाहणे. म्हणजेच काय? तर च्या आत पाहणे. आता बघा आपण याची माहिती बघूया. तर एंडोस्कोपीद्वारे काय होते? तर अन्न नलिकेची दुर्बीनद्वारे पाहणी केली जाते. ठीक आहे. आणि याकरिता फायबर ऑप्टिक्स धाग्यापासून बनविलेल्या दुर्बिणीचा वापर केला जातो. कोणत्या धाग्यापासून बनविलेल्या दुर्बिणीचा वापर केला जातो? तर फायबर ऑप्टिक्स. प्रथमता एंडोस्कोपीचा शोध फिलिप बोझिनी याने 1806 साली लावला. कोणी लावला? प्रथमता फिलिप बोझिनी यांनी 1806 साली लावला. परंतु त्याला व्हिएन्ना मेडिकल सोसायटीने मान्यता नाकारली. म्हणजेच यांनी जो शोध लावला होता त्याची व्हिएन्ना जी मेडिकल सोसायटी आहे त्यांनी मान्यता नाकारली. त्यानंतर अमेरिकी सैन्यातील शल्य चिकित्सक विल्यम ब्युमॉट यांनी 1822 साली एंडोस्कोप तयार केला. त्यानंतर विल्यम ब्युमॉट यांनी काय केलं? 1822 साली एंडोस्कोप तयार केला.
आणि सुरुवातीस प्रकाश बाहेरून दिला जाई, म्हणजे ही एंडोस्कोपी करताना जो प्रकाश होता तो बाहेरून दिला जात होता, आणि त्यानंतर एक बदल होऊन काय झालं की नळीतून प्रकाश जाईल अशी व्यवस्था करण्यात आली, ठीक आहे. आणि त्यानंतर 1950 साली हेरॉल्ड होपकिन्स यांनी फायबर ऑप्टिक एंडोस्कोप तयार केला. आणि हा जो एंडोस्कोप आहे हा वैद्यकशास्त्रातील क्रांतिकारी घटना म्हणून मानला जातो, ठीक आहे. कोणी तयार केला 1950 साली? हेरॉल्ड होपकिन्स यांनी. बघा तुम्ही या इमेज मध्ये बघू शकता अशा प्रकारे एंडोस्कोपी केली जाते आणि अन्ननलिकेमध्ये अशा प्रकारे दुर्बीणद्वारे पाहणी केली जाते. बघा तुम्ही या इमेज मध्ये बघू शकता, ही जी आहे ही दुर्बीण आहे आणि ही अन्ननलिकेमध्ये सोडलेली आहे. त्यानंतर बघा बायोप्सी म्हणजे काय. आता बायोप्सी या टॉपिकवर आपण बघणार आहोत. तर बायोप्सी म्हणजे शरीरातील ऊतीचा तुकडा घेऊन त्याची सूक्ष्मदर्शकाद्वारे पाहणी करणे, याला काय म्हणतात? बायोप्सी असे म्हणतात. तर याचा वापर कशामध्ये होतो? तर याचा वापर कर्करोगात तसेच त्वचा रोगामध्ये केला जातो. कशामध्ये केला जातो? कर्करोग तसेच त्वचा रोगामध्ये याचा वापर केला जातो. आता याला ऑर मध्ये सुद्धा मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, म्हणजेच ऑर मध्ये डेफिनेशन दिलेली आहे ती अशी, बायोप्सी ही एक वैद्यकीय चाचणी असते जी सामान्यतः शल्यचिकित्सक, इंटरवेंशनल रेडिओलॉजिस्ट किंवा इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट द्वारे केली जाते. प्रक्रियेमध्ये एखाद्या रोगाचे अस्तित्व किंवा व्याप्ती निश्चित करण्यासाठी तपासणीसाठी नमुनेदार पेशी किंवा ऊतकांचा समावेश असतो. यामध्ये ऊतींचा तुकडा घेतला जातो आणि त्या आजाराचं निदान केले जाते. तर बघा, द टर्म बायोप्सी वॉज इंट्रोड्यूस इन टू मेडिकल टर्मिनोलॉजी इन 1879 बाय अर्नेस्ट बेसनिर. तर जी टर्म आहे बायोप्सी, ही टर्म मेडिकल टर्मिनोलॉजीमध्ये 1879 मध्ये कोणी इंट्रोड्यूस केली? अर्नेस्ट बेसनीर यांनी, ठीक आहे. हे नाव तुम्ही लक्षात ठेवा. बघा या इमेज मध्ये दाखवलेला आहे की कशा प्रकारे ऊतीचा तुकडा घेतला जातो. ही बायोप्सी निडल आहे आणि याद्वारे तो तुकडा घेतला जातो. नेक्स्ट बघा, एक्सरे मशीन. यामध्ये श किरणांचा वापर केला जातो. लवकरात लवकर होणारे निदान म्हणजे एक्सरे. सीटी स्कॅन आणि एमआरआयच्या तुलनेत स्वस्त, म्हणजेच काय? सीटी स्कॅन आणि एमआरआय हे महागडे आहेत आणि त्यापेक्षा स्वस्त काय? तर एक्सरे. परंतु शरीरातील सर्वच ऊतीला एक्सरे भेदू शकत नाही. जसे की आपण पाहिलं की एमआरआय हा शरीरातील सर्वच ऊतीला भेदू शकतो, तर त्याप्रमाणे एक्सरे जो आहे तो शरीरातील सर्व ऊतीला भेदू शकत नाही. याचा वापर फ्रॅक्चर, फुफ्साच्या प्रतिमा तसेच क्षयरोगाचे निदान करण्यासाठी होतो, ठीक आहे. आता या इमेज मध्ये तुम्ही बघा, ही जी मशीन आहे त्यामध्ये अशा प्रकारे एक्सरे जनरेटर असते आणि ते ऑब्जेक्ट म्हणजेच जो मनुष्य असतो तो अशा प्रकारे झोपलेला असतो, आणि ज्या भागाचा आपल्याला एक्सरे काढायचा आहे तर त्या भागाच्या खाली एक्सरे डिटेक्टर ठेवण्यात येते आणि अशा प्रकारे तेथे स्कॅन केले जाते आणि अशा प्रकारे आपल्याला रेडिओग्राफ मिळतो, ठीक आहे. तर हे कोणी शोधलं? विल्हेम रोएंट जेन यांनी 1895 मध्ये हे शोधलेलं आहे, ठीक आहे. एक्सरे मशीन यांनी शोधलेली आहे. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे सोनोग्राफी. अल्ट्रासोनोग्राफी म्हणजेच काय? USG. सोनोग्राफी हे उच्चगामी ध्वनी लहरींच्या गुणधर्माचा वापर करून शरीराच्या अंतर्गत अवयवांचे चिरफाड न करता अवलोकन करणारे तंत्र आहे. तर यामध्ये उच्चगामी ध्वनी लहरी वापरण्यात येतात आणि याद्वारे काय होते? शरीराला कोणत्याही प्रकारची चिरफाड न करता त्याचा स्टडी केला जातो किंवा अवलोकन केले जाते, ठीक आहे. आणि या तंत्रामुळे जटिल तसेच नाजूक रचना असलेले अवयव जसे की मांसपेशी, सांधे, स्नायू यांचे सहजपणे अवलोकन करून निदान करणे शक्य झाले आहे. पण मुख्यतः सोनोग्राफी तंत्राचा वापर गर्भावस्थेतील भ्रूणांची वाढ, व्यंग यांचे अचूक निदान तसेच अर्भक जन्माला येण्यापूर्वीच करता यावे या उद्देशाने
केले जाते. तर या सोनोग्राफीचा वापर आता कशासाठी करत आहे, तर गर्भावस्थेमध्ये जे भ्रूण आहे त्याची वाढ प्रॉपरली झाली का नाही, तसेच अर्भक जन्माला येण्यापूर्वी त्याची सुद्धा सोनोग्राफी करतात. तर या उद्देशानेही सोनोग्राफी यूज केल्या जाते. त्याचप्रमाणे स्त्री रोगावर निदान व उपचार करणे या तंत्रज्ञानामुळे सोपे झाले आहे. हा सुद्धा पॉइंट यामध्ये महत्वाचा आहे. याचा उपयोग वैद्यकीय क्षेत्रात निदानासाठी केला जातो. यामध्ये जास्त वारंवारता म्हणजे काय, हाय फ्रिक्वेन्सी असलेले ध्वनी लहरींचा वापर करतात. म्हणजे यामध्ये हाय फ्रिक्वेन्सीचा यूज केला जातो. ज्या ध्वनी लहरी शरीरातील भागात पाठवल्या जातात त्या ऊती आणि हाडे किंवा ऊती आणि द्रव यांच्या संपर्क स्थानाला आदळून परत येतात. तर या ध्वनी लहरीचा वेग आपणास माहिती असतो, त्यावरून द्विमितीय चित्र म्हणजेच टू डायमेन्शनल इमेज तयार होण्यास मदत होते. त्यानंतर बघा, सोनोग्राफी या तंत्रात पायझो इलेक्ट्रिक इफेक्टचा वापर केला जातो. आता पायझो इलेक्ट्रिक इफेक्ट म्हणजे नेमकं काय, तर बघा पायझो इलेक्ट्रिक इफेक्ट हा क्रिस्टलद्वारे दाखवला जातो. कशाद्वारे, क्रिस्टलद्वारे. ज्यावेळी क्वार्ट्ज क्रिस्टलवर दोन्ही बाजूंनी दाब दिला जातो त्यावेळी ते डायपोल्सची निर्मिती करतात. आणि या डायपोल्समुळे काय होते, तर इलेक्ट्रिक इफेक्ट तिथे निर्माण होतो आणि यालाच काय म्हणतात, पायझो इलेक्ट्रिक इफेक्ट असे म्हणतात. आणि याचा वापर जो आहे तो विविध उपकरणामध्ये केला जातो. तसेच या पायझो इलेक्ट्रिक इफेक्टचा जो यूज आहे तो सोनोग्राफीमध्ये सुद्धा होतो. आता इथे उदाहरण जर द्यायचं झालं तर गॅस लायटर सोनोग्राफी, ठीक आहे, यामध्ये याचा उपयोग केला जातो. आता तुम्ही बघू शकता इमेज म्हणजे अशा प्रकारे सोनोग्राफी केली जाते. सर्वात आधी अशा प्रकारे झोपावं लागतं, त्यानंतर ज्या भागाची सोनोग्राफी करायची आहे म्हणजे स्फोटाची जर सोनोग्राफी करायची असेल तर त्यावरती सर्वात आधी जेल लावलं जातं आणि त्यानंतर ट्रान्सड्युसरच्या सहाय्याने तेथे ते चित्र दिसते. तर तुम्ही बघू शकता हे जे आहे हे ट्रान्सड्युसर आहे आणि ही जी इमेज आहे ही या कम्प्युटरवरती दिसत आहे. त्यानंतर बघा, ही जी सोनोग्राफी आहे, द फर्स्ट टाइम अल्ट्रासाऊंड वॉज यूज फॉर क्लिनिकल रिझन्स वॉज इन 1956. म्हणजेच काय, तर 1956 मध्ये प्रथमतः अल्ट्रासाऊंड कशासाठी यूज केला होता, तर क्लिनिकल रिझन्ससाठी हा यूज केला होता. कधी, 1956 मध्ये, ठीक आहे. तर बघा या लेक्चर मध्ये जी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे तर यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन एक्झाम मध्ये येऊ शकतात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघितला असेल. आणि यानंतर मी जो व्हिडिओ अपलोड करणार आहे तो 1000 क्वेश्चनचा व्हिडिओ असणार आहे आणि तो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. आणि तो व्हिडिओ मी फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण की पेपर आता फक्त एकच दिवस राहिलेला आहे. तर पेपरला जाण्याआधी तुम्ही नक्की ते 1000 क्वेश्चन एक वेळेस बघून घ्या, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि जर हे आजचं लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. आणि जेही विद्यार्थी ज्याही विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचले नसतील त्यांना हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, ठीक आहे. तर चला तर भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.